सहकारी मित्रांनी ती क्लिप मला मी लोकांना भेटत असताना माझ्या गावाकडे दाखवली आणि ते बघितल्यानंतर जसं मला हसू आलं ती क्लिप बघताना तसं माझ्या काही बरोबर असणारे कार्यकर्त्यांना देखील हसू आलं. कारण वक्तव्य श्रीमती सुषमाताई अंधारे यांचं माझ्या बाबतीत केलेलं हे हास्यास्पद आहे. कारण या ललित पाटील प्रकरणाशी माझा कसलाही तीळ मात्रही संबंध नाही हे काल देखील मी स्पष्ट केलं होतं, आजही मी सांगतोय. काल याच्यावर मी विस्तृत बोललो आणि मी एवढंही म्हटलं की 24 तासाच्या आत श्रीमती सुषमाताई अंधारे यांनी त्यांचं वक्तव्य माझ्या बाबतीत या ललित पाटील केसमध्ये केलेलं मागं घ्यावं, न घेतल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल. त्याप्रमाणे दुपारी 12 वाजेपर्यंत मी वाट पाहिली, आज 24 तास पूर्ण झाले. श्रीमती सुषमाताई अंधारेंनी तर वक्तव्य मागं घेतलंच नाही, परंतु आज आणि मी सकाळी जाता जाता माध्यमांच्या मध्ये पाहिलं की या प्रकरणाशी त्यांनी जे माझ्या बाबतीत वक्तव्य केलं होतं त्याच्याशी त्या ठाम आहेत आणि त्यांची तीच मागणी कायम आहे असं त्या आज माध्यमांच्या मध्ये बोलल्या. 12 वाजल्यानंतर 12:30 दरम्यान माझ्या वकिलांच्या मार्फत मी त्यांना रितसर कायदेशीर नोटीस आज रवाना केलेली आहे, त्यांच्या ईमेल आयडीवर केलेली आहे. त्यांचा जो ऑफिशियल शिवसेनेच्या वेबसाईट म्हणजे ह्याच्यावर फेसबुकवरती जो त्यांचा ऍड्रेस आहे त्या ऍड्रेसवरती पोस्टानं पाठवलेली आहे, कुरिअरनं देखील पाठवलेली आहे. त्यांच्यावर निश्चितपणानं इथून पुढची जी काही सगळी कायदेशीर कारवाई आहे ती कायदेशीर कारवाई माझ्याकडनं या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. श्रीमती अंधारे या अपुऱ्या माहितीच्या आधारे अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत. हा ललित पाटील कोण आहे, कुठला आहे, त्याच्याशी माझा कधीही संबंध आलेला नाही, त्याला मी कधी भेटलेलो नाही, तो काळा का गोरा मी पाहिलेला नाही. आणि असं असताना 3 टर्म निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला 18-18 हजार 15-15 हजार मतांनी लोकांनी आम्हाला निवडून दिलं, 4-5 लाख लोकांचं आम्ही प्रतिनिधित्व करतो आणि असं बेजबाबदार कुठलेही पुरावे नसताना जे वक्तव्य श्रीमती सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे त्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये, माझ्या चाहत्यांच्या मध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये, पूर्ण राज्यातल्या माझ्या सहकाऱ्यांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे, तीव्र भावना आहेत. त्यामुळं निश्चितपणे या सगळ्या गोष्टींना श्रीमती सुषमाताई अंधारे याच जबाबदार आहेत. मी कायदेशीर मार्गानं हा सगळा लढा या ठिकाणी आज सुरू केलेला आहे आणि मला विश्वास आहे, मला खात्री आहे याच्यामध्ये माझा कसलाही संबंध नाही. त्यामुळे कायदेशीर लढाईमध्ये निश्चितपणानं मला न्याय मिळेल या दृष्टीनं माझी भूमिका या ठिकाणी मी आज सुरू केलेली आहे. काय म्हणून माझ्या भावाचा अपघात झाला, मलाही धमक्या दिल्या जात आहेत, मी कुठल्याही धमकीला घाबरणार नाही असं म्हणतात. कधी झाला भावाचा अपघात? काल रात्री झाला. नाही, मला याची कल्पना नाही. त्यांच्या बंधूंचा कुठं जर अपघात झाला असेल तर संबंधित त्या ठिकाणी त्यांनी अपघात झाला असेल तर पोलिसांकडे त्याची नोंद असेलच. नेमकं कुठल्या जिल्ह्यात झाला, कुठल्या ठिकाणी झाला याची अजिबात मला माहिती नाही. पण जरी काही त्यांची तक्रार असेल तर त्यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडे द्यावी. पोलीस अधिकारी निपक्षपातीपणे त्या अपघाताची कारणं शोधतील आणि अपघात हा जर जाणीवपूर्वक घडला असेल किंवा काय त्यांची जी शंका असेल त्या शंकेनुसार पोलीस तपास करतील आणि पोलीस तपासात सत्य बाहेर येईल. देसाई साहेब, तुमचं नाव आणि दादा हुसेनचं नाव असं दोघांचं नाव श्रीमती अंधारे यांनी घेतलंय, नेमका हेतू त्यांचा काय असेल? तुम्हाला बोलण्याचा हा प्रकार आहे का? त्यांचा हेतू मला तरी स्पष्ट दिसतोय, त्यांच्याकडे असणारी माहिती अपुरी आहे. त्यांना जे लोक कोणी माहिती देत असतील ती माहिती त्यांना अपुरी मिळती आहे आणि त्याचमुळे मी म्हणतोय अपुऱ्या माहितीच्या आधारे कुठलाही पुरावा त्यांच्याजवळ नसताना आज मी सकाळी पाहिलं ते वर्तमानपत्रातल्या बातम्या टीव्हीवर दाखवत होते. कुठल्या बातम्या होत्या? राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संदर्भामध्ये जो एक प्रश्न या मागच्या अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये आला होता, ज्या प्रश्नाला मी समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. दरेकर साहेबांचा त्यांनी उल्लेख केला, दरेकर साहेबांच्या प्रश्नाचं मी समाधानकारक उत्तर दिलं. मान्य दानवे साहेबांच्या प्रश्नाचं मी समाधानकारक उत्तर दिलं. जवळपास 20-22-25 मिनिटं त्या प्रश्नाचं प्रश्न उत्तरं चालली होती आणि एवढंही झाल्यानंतर मान्य भाई जगताप असतील, मान्य दरेकर साहेब असतील किंवा मान्य दानवे साहेब असतील किंवा अन्य मान्य सदस्य असतील विधान परिषदेतले, ज्या ज्या अधिकाऱ्यांचा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या त्या प्रश्न उत्तरामध्ये त्यांनी उल्लेख केला त्यांची स्वतंत्र या ठिकाणी सुनावणी घेण्याची प्रक्रिया मी अधिवेशन संपल्या सुरू केलेली आहे. त्याच्या 2 तारखा झालेल्या आहेत. त्या अधिकाऱ्यांनी त्यांना विस्तृत लेखी म्हणणं मांडायची
मुदत मागितलेली आहे, त्यामुळे त्याला 15 दिवसाची मुदत मागच्या सुनावणीमध्ये मी लेखी म्हणणं त्यांना जे काही त्यांची कागदपत्र जोडून सादर करायची आहेत ती करण्यासाठी मी त्यांना 15 दिवसांची मुदत दिलेली आहे आणि ती सुनावणी मी स्वतः माझ्याकडे घेतलेली आहे। त्यामुळे त्या सुनावणीमध्ये ज्या अधिकाऱ्यांचा उल्लेख विधान परिषदेच्या प्रश्न उत्तरामध्ये झाला त्या अधिकारी जर दोषी आढळले सुनावणीमध्ये तर निश्चितपणे दोषी आढळले तर कारवाई करू असं मी त्यावेळी सांगितले, त्या मताशी आजही मी सहमत ठाम आहे। एक आरोपी काय म्हणतोय त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा, कारण शेवटी आरोपी हा आरोपी असतो, त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे आणि अटक करून माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करायला नेत असताना एखादं वक्तव्य त्याने केलं म्हणजे त्या आरोपीवर किती विश्वास ठेवायचा। आरोपी स्वतःचा बचाव करण्यासाठी काहीही वक्तव्य करू शकतो, तरी सुद्धा या गोष्टीची आता चौकशी सुरू आहे, न्यायालयापुढे त्याला हजर केलेला आहे, पोलीस तपास करतील, जबाब घेतील, जर समजा त्या आरोपीचं काही वेगळं म्हणणं असेल तर ते सुद्धा रेकॉर्ड केलं जाईल आणि या अनुषंगानं तपास करणारे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते सत्य शोधून काढतील आणि त्याच्याही पुढे माननीय गृहमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय माननीय फडणवीस साहेबांनी कालच स्पष्ट केलेलं आहे की याचे अनेक धागेदोरे सरकारच्या हातात लागलेले आहेत, याच्या खोलवर पोलीस यंत्रणा जाणार आहे आणि जेव्हा सत्य बाहेर येईल तपासातनं तेव्हा अनेक लोकांची तोंड बंद होतील। हे माननीय गृहमंत्री महोदयांचं जे वक्तव्य आहे, माननीय फडणवीस साहेबांचे वक्तव्य आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे। त्यामुळे माझंही आपल्याला विनंती आहे की तपासातनं सत्य बाहेर येऊ द्या, बाहेर आल्यानंतर यातनं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल। आज जे मोठा आव आणून जी मंडळी बोलतायत, काही मंत्र्यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत, तपासातनं ज्या गोष्टी बाहेर येतील त्यानंतर मग त्यांनी आता अधिक पुढचं बोलावं असं माझं मत आहे। तेच मी म्हणतोय, नार्को टेस्ट सारखा मोठा शब्द वापरायचा जे अत्यंत गंभीर गुन्ह्यांच्या मध्ये किंवा अत्यंत मोठ्या गुन्ह्यांच्या मध्ये न्यायालयाच्या परवानगीनं नार्को टेस्ट घ्यावी अशा पद्धतीचे काही जुनी जजमेंट आहेत, असा मोठा शब्द वापरायचा आणि त्याला भडकपणा द्यायचा प्रयत्न करायचा, हे ही जुनी सवय आहे सुषमा अंधारींची। त्यामुळे ठीक आहे त्यांनी मागणी केली, पण मी कालही सांगितलेलं आहे त्यांनी मागणी केली म्हणून नाही, परंतु राज्यातल्या जनतेला हे स्पष्ट झालं पाहिजे, माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या मतदारसंघातल्या जनतेला सर्व नागरिकांना हे स्पष्ट झालं पाहिजे, कुठल्याही यंत्रणेमार्फत कोणत्याही चौकशीला कधीही सामोरं जाण्याची माझी 1000% 1000 वेळा कधीही तयारी आहे, मी कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे, मला एवढा विश्वास आहे, याच्यामध्ये माझा कसलाही तीळ मात्र ही संबंध नाही। मी माझ्या कायदेशीर सल्लागारांच्या बरोबर काल याबाबतीत चर्चा केली, त्यांनी देखील मला हाच सल्ला दिला की तुम्ही 24 तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे, 24 तासाचा अल्टिमेटम दिल्यानंतर जर त्यांचं उत्तर आलं नाही तर त्यांना जी प्राथमिक एक नोटीस द्यावी लागते पहिली नियमाप्रमाणे किंवा जी काही प्रोसिजर काय त्या पुढच्या गोष्टींची आहे त्या प्रक्रियेचा भाग म्हणून आपण एक नोटीस देऊ, नोटीसचा कालावधी संपल्यानंतर आपण पुढच्या कारवाई करू। या बाबतीत माझे कायदेशीर सल्लागार जे आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार आता पहिला टप्पा पहिली स्टेप त्यातली आज 12:30-12 दरम्यान आम्ही नोटीस इश्यू केलेली आहे, त्याच्यामध्ये जो काही नोटीस माझ्याकडे त्याची प्रत आजही आहे, जेवढा काही कालावधी त्या नोटीसचा असेल त्याच्यानंतर आम्ही पुढची ऍक्शन सुद्धा त्याच्या बाबतीतली घेऊ। पण शंभूराजे नोटीस आहे ना त्या फाईलला, अरे माझ्याकडे आता म्हणतात दिलेलं फाईल कॅबिनेटला, सॉरी अरे हे काही आहे बघा, ही नोटीस मी माझ्या वकिलांच्या मार्फत December 19, 2023 या ठिकाणी त्यांना रवाना केलेला आहे, त्यांच्या पोस्टल ऍड्रेसवर केलेला आहे आणि त्यांचा जो मेल आयडी आहे त्या मेल आयडीवर सुद्धा त्यांना ही नोटीस पाठवलेली आहे। त्यांनी त्यातनं थोडस काहीतरी बोध घ्यायला हवा होता, कारण त्यांचेच पक्षातले विनायक राऊत हे जो त्यांचे सहकारी आहेत 2-3 महिन्यापूर्वी त्यांनी सुद्धा असाच उल्लेख केला होता माझा की शंभूराज देसाई मातोश्रीच्या संपर्कात आहेत, उद्धव ठाकरे साहेबांच्या संपर्कात आहेत, आणि जेव्हा मी त्यांना असाच अल्टिमेटम दिला
24 तासाचा, तेव्हा 24 तास संपायच्या आधीच 18-19 तासालाच ते माध्यमांपुढे स्वतःहून आले विनायक राऊत साहेब आणि त्यांनी सांगितलं की ते शंभूराज देसाई हे नाही, मंत्री शंभूराज देसाईंच्या बाबतीत मी बोललो नाही. त्याच्यावरही मी त्याला म्हणलं दुसरा शंभूराज देसाई कोण आहे तो पुढे आला ते सांगा, ते पण ते सांगू शकले नाहीत. तीच वेळ सुषमा आंदोलनच्यावर येणार आहे एवढंच तुम्हाला सांगतो. कोण संजय राऊत? अहो ज्यांना ग्रामपंचायतीला निवडून कधी येता येत नाही त्यांनी 5-5 लाख लोकांच्यातनं निवडून आलेल्या लोकांच्या राजीनाम्याची मागणी करायची. मी आधी त्यांना आपल्या माध्यमातून सांगेन की एकदा संजय राऊत साहेबांनी कुठल्या तरी एका विधानसभा मतदारसंघातनं कुठल्या तरी एका लोकसभा मतदारसंघातनं राहता राहिलं एखाद्या ग्रामपंचायतीला तरी आता थेट सरपंच निवड आहे तिथनं तरी निवडून या म्हणाव आणि मग निवडून आलेल्या लोकांच्या राजीनाम्याची मागणी करा. जे संजय राऊत सांगतात मी 20 वर्ष खासदार आहे आमच्याच मतावर झाले, आम्हीच त्यांना मतं देऊन खासदार केले, त्यामुळं ज्यांना लोकातनं कधी निवडून येता येत नाही त्यांनी आमच्यासारख्या 5-5 लाख लोकांच्यातनं 15-15, 18-18 हजार मतातून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या राजीनाम्याची मागणी करणं गैर आहे, चुकीचं आहे. एक जो आरोप त्यांनी केला की ललित पाटील हा एक मोहरा आहे गृहमंत्री यांचा मोहरा म्हणून वापरचा सरकारचा मोहरा असल्याचं म्हटलं संजय राऊतांनी. संजय राऊतांनी थोडी वाट बघावी. आता तो मुख्य आरोपी आहे, तो पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे, त्याला अटक केलेली आहे, त्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. तपासामध्ये सगळ्या गोष्टी पुढे येतील ना, त्यामुळं कोण मोहरा आहे का नाही हे तपासामध्ये ज्या गोष्टी ऑन रेकॉर्ड येतील तपासी अधिकाऱ्याला ज्या बाबतीतली माहिती त्या आरोपीकडनं मिळेल त्या माहितीची सत्यता असत्यता जेव्हा पोलीस अधिकारी तपासतील आणि पोलीस अधिकारी काही निष्कर्षापर्यंत पोचतील तेव्हा ह्या गोष्टी सगळ्या पुढे येतील. त्यामुळं मी एवढंच म्हणेन की माननीय गृहमंत्री महोदय फडणवीस साहेबांनी जे सांगितलेलं आहे की या तपासाच्या खोलवर आम्ही जाऊ आणि तपासाच्या खोलवर गेल्यानंतर ज्या बाबी पुढे येतील त्यामुळं त्यानंतर आता बडबड करणाऱ्या अनेक लोकांची तोंड बंद होतील हे जे फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे तपास पूर्ण होण्याची वाट आपण बघितली पाहिजे. मोर्चा काढणं हे प्रत्येकाचा स्वातंत्र्य अधिकार आहे. कुठल्या विषयावर कुणी मोर्चा काढावा हा ज्याचा त्याचा लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य त्याला प्रत्येकाला दिलेलं त्यांनी मोर्चा जरूर काढावा. प्रशासनाच्या वतीनं आमचे तिथले स्थानिक अधिकारी त्या मोर्चाचं निवेदन स्वीकारतील, त्या मोर्चामध्ये त्यांची जी काय मागणी असेल त्या मागणीची चौकशी करतील. त्यामुळे एवढं काय मोर्चा काढायचं, प्रत्येकाला अधिकार, रोज अनेक मोर्चे निघतात. त्यांनी असंही म्हटलंय हे सर्व ड्रग्ज जे येत आहेत ते गुजरातवरून येत आहेत, फडणवीसांना माहिती नाही.